नमस्कार मंडळी. गेले 1-2 दिवस सकाळी निघायला तसा उशीरच झाला. आज सकाळी मात्र बरोबर 4 वाजता उठलो. मला राईडला सकाळी लवकरच निघायला आवडतं खरं तर. सकाळी आपण पण फ्रेश असतो आणि हवा पण एकदम फ्रेश असते. दुसरा फायदा म्हणजे सकाळी 2-3 तास ट्रॅफिक कमी असतं, त्यामुळे ट्रॅफिकचा पण फार त्रास होत नाही. सकाळी लवकर उठलो आणि 5:30 वाजता मडगाववरून निघालो. आज मला गोव्याच्या हद्दीमधून कर्नाटक राज्यात प्रवेश करायचा होता आणि उडुपीला पोचायचं होतं. मडगाव ते उडुपी हे अंतर साधारण 280 किलोमीटरचं आहे. त्यामुळे आज काही लॉंग राईड नव्हती, पण माझ्या कोस्टल राईडमधल्या सगळ्यात सुंदर रस्त्याने आज मी प्रवास करणार होतो. मी असं का म्हणतोय तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच की. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर नक्की लाईक मात्र करा. मडगाववरून बरोबर सकाळी 5:30 वाजता निघालो. गोव्याचे सगळे रस्ते अगदी सामसूम होते. पहिला अर्धा तास घाटाचा रस्ता लागला. मध्ये भरपूर गोमातांचं सुद्धा दर्शन झालं. आतापर्यंत फॉग लॅम्पच्या प्रकाशात गाडी चालवत होतो. सूर्यदेवाचं आगमन झालं आणि माझ्या बाईकचे लाईट बंद झाले. आता मी गालजीबाग नदीच्या पुलावर आलोय. स्वच्छ पाणी आणि बाजूला हिरवागार निसर्ग. पुलावर काही सेकंद थांबलो आणि निघालो. मी आता पालोलेममध्ये आलोय आणि थोडं पुढं आल्यावर गोव्याचं चेकपोस्ट लागलं आणि मी कर्नाटक राज्यात प्रवेश केला. पावणे 7 वाजता एका टपरीवर चहा प्यायला थांबलो. चहा घेतल्यावर जरा तरतरी आली. काही अंतर पुढे गेल्यावर काली नदीवरचा पूल लागला. या काली नदीवर 1983 साली एक पूल बांधला होता. तो जुना पूल याच वर्षी ऑगस्टमध्ये कोसळला. डाव्या बाजूला त्या जुन्या पुलाचा राहिलेला भाग पण दिसतो. थोडं पुढे गेलं की आपल्या उजव्या बाजूला अथांग समुद्राचं दर्शन होतं. आता समोर दिसतोय ना तो कारवारचा बोगदा.
असे एकामागोमाग 2 बोगदे लागतात. बाहेर पडल्यावर आपण अर्गामध्ये येतो आणि लगेचच डाव्या बाजूला INHS पतंजली दिसतं. हे एक नेव्हल हॉस्पिटल आहे. आता मी हत्तीकेरी टोल प्लाझाला आलोय. बाईकला टोल नाही, त्यामुळे पटकन डाव्या लेनमधून सटकलो. इथून थोडं अंतर गेल्यावर उजव्या बाजूला आपल्याला अघनाशिनी नदीचं दर्शन होतं. नदीचं पात्र तसं फार मोठं नाहीये, पण इथलं निसर्ग सौंदर्य अप्रतिम आहे. दिलखुलास वाहणाऱ्या नदीच्या बाजूने गाडी चालवताना मन अगदी प्रसन्न झालं आणि गाडी बाजूला घेऊन थांबायचा मोह काही आवरता आला नाही. या नदीच्या काठी शंकराचं एक सुंदर मंदिर आहे. नदीच्या काठी असलेलं हे मंदिर आणि त्याच्यासमोर असलेला झाडाचा पार, महादेवांचं दर्शन घेऊन तिथून निघालो. परत एकदा अघनाशिनी नदीवरचा पूल क्रॉस करून मी उत्तर कर्नाटकातल्या कुमटा गावात आलो. बहुतेक शाळा भरायची वेळ झाली होती. बरीच मुलं पाठीवर दप्तर घेऊन शाळेत चालली होती.
मग मला हुले गड्डे टोल नाका लागला. आता 9 वाजलेत. ब्रेकफास्टची वेळ झाली आहे. पोटात जरा कावळे ओरडायला लागलेत. मग हायवेच्या बाजूला एक प्रमिला रेस्टॉरंट दिसलं. तिथं ब्रेकफास्ट करायला थांबलो. इथून उडुपी अजून 125 किलोमीटर आहे. रस्ता चांगला असेल तर साधारण 2 तास तरी लागतील. थोडं पुढं आल्यावर शरावती नदीचा पूल ओलांडला. या नदीचं पात्र खूप विस्तीर्ण आहे आणि पूलही लांबच्या लांब आहे. आकाशात ढगांची नक्षी मस्त दिसत होती. मध्ये छोटी छोटी काही गावं लागली. मग व्यंकटपूर नदीचा पूल ओलांडून मी शिरूर टोल बूथवर आलो. सुरुवातीला मी म्हणालो ना की ही राईड सगळ्यात सुंदर राईड असेल. त्याचं कारण आता सांगतो. आता मी पोहोचलोय मरावंठे समुद्र किनाऱ्याला. हा समुद्र किनारा हायवेच्या अगदी बाजूला आहे. एकदम स्वच्छ किनारा, सोसाट्याचा वारा आणि किनाऱ्यावर आदळणाऱ्या लाटांचा आवाज. तर मंडळी, आता या भागात इथेच थांबतो. उडुपीला पोचायला अजून थोडा वेळ आहे, पण हा सगळा निसर्गाचा आविष्कार जरा डोळ्यात साठवून घेऊया. पुढच्या भागात तुम्हाला उडुपीच्या कृष्ण मंदिराचं दर्शन घडवतो. तेव्हा नक्की बघत राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. टेक केअर. भेटूया पुढच्या भागात.